चल पुढे. खडा जर मारला ना मग चावतेच पाय. खडा मारले होते मग चावतेच. अगोदर दगड धरते. त्याला दगड मारला की रस्तेच पाहिजे. टाकून दे दगड. पप्पा मोत्या चल ये चल ये चल ये इकडे चल ये. उठ इकडे ये चल ये म्हणे ये चल चल ये म्हणे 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 ये. हड आता काला बोलले.